गणा मी रोज नैनानी पाहतो, आणि निराकार रूप तुझे गणा रोज नैनानी पाहतो मी, तुझ्या चरणावरती आज गणा ही शब्द सुमने वाहतो, मग तुझ्याच कृपा छायेमध्ये सदैव गणा राहतो मी, आणि आज या समारंभानी श्री गणा हा तुझा अगाध महिमा गातो। विषय आहे गणा जपण्याचा आहे काय लक्षात ठेवा। तेरे इश्क में पागल हो गया दीवाना तेरा रे, सच होते होते हो गया अफसाना मेरा रे माहिया, तेरे प्यार में डूबी मैं भी डूबी रे। काम सोपा करून देतो भागाला भाग येते ना आल्यावर, म्हणून विषय आहे गणाचा। अरे मित्रांनो, विषय काय आहे? 14 सप्टेंबरचा दिवस सर्वांना मानते, बाप्पा सर्वांच्या घरामध्ये येणार आहे, आणि विषय काय आहे मित्रांनो? निर्गुण निराकार ओंकार रूप आहे ना, ओंकार रूप ते गणेशाचं रूप आहे, पण ज्या विघ्नहार्दनं जळी स्थळी काष्टी पाशाने जो बाप्पा पूजला गेला, जो बाप्पा पूजला गेला, जो भजला गेला, त्या बाप्पाला, त्या निर्गुण निराकाराला, त्या साकार रूपाच्या गणपती बाप्पाला हे आधार कलाकाराचं काय सांगणं आहे, म्हणायचं काय लक्षात ठेवा। या सप्त सुराने आळवितो मी आज या सभारणा, तुझे निराकार हे रूप पाहू दे साऱ्या भक्त जना, श्री गणा माझी तुला वंदना, धावना पावना धावरे गणा, धावना पावना धावरे गणा। श्री गणा